नमस्कार मंडळी, आज आहे बुधवार. तर बुधवारचं आज नियोजन ठरलं की आज चिकन बनवायचं. मग काय आम्ही आज बोलवलं स्पेशल आचार्याला. मग स्पेशल आचार्याने तर मीठ टाकलं, धने पावडर टाकले. त्यानंतर आता घेतले गरम मसाला. गरम मसाला त्याच प्रकारे असा मिक्स केला. आता घेतलाय चिकन मसाला. चिकन मसाला पण त्यात टाकला. आता आपण घरकुल मसाला घेतलाय. त्याच प्रकारे आपण पुढेच खाली केले त्याची पण. आता आले अद्रक लसूण पेस्ट. अद्रक लसूण पेस्टची पण पुढे आपण त्यात अशी मिक्स केले. ती पुढे दाबून आचार्याने शेवटी त्यातला सगळं अद्रक लसूण पेस्ट काढलंच. मग काय मग ती फास्ट असं ओळखून एकदम व्यवस्थित मिक्स करायला लागलं. ती शेवटी आता गॅस पेटवायला लागले. शेपार्टी आपण चायनीज सेंटरमध्ये करत असल्यामुळे चायनीज सेंटरमधलंच आपण तेल असं घेतलं. आचार्य म्हणाला की तेल काय एवढं पोरायचं दिसत नाही म्हणून अजून एक पळी त्यात ओतली. आता तेल गरम झाले. मग काय पीस आता चालू केले त्याला तळायला. चवीप्रमाणे त्यात मीठ ऍड केलं आहे. त्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकली. सर्व एकजीव करायला चालू केलं. पातेल्यावर ताट झाकलं. पाणी गरम करण्यासाठी त्या ताटामध्ये पाणी ओतून ठेवलं होतं. ते पाणी आता गरम झालंय. ते पाणी आता आपण एका भांड्यामध्ये घेऊ. चिकन शिजले का नाही बघण्यासाठी एक पीस त्यातला उचलला. टेस्ट काय एक नंबर्स होते. आता रियाली ग्रेव्ही मसाला मिक्स करायचे. त्यात ओपन करतात सुगंध समजता लागे तोंडाला पाणी सुटलं. चिकन आता पूर्णपणे तयार झालं आहे. त्यामुळे आता चिकनात आपण एका प्लेटमध्ये साईडला काढू. चिकन आता साईडला पण केलं. आता आपल्याला बनवायची भाजी. मगाशी आपण गरम केलेलं पाणी आता त्यात ओतायचे. भाजी आता मिक्स करायला चालू करायची. ह्याच्यावरती आता झाकण ठेवून तेव्हा आता पाणी ओतूया. पाण्यामध्ये आंबरी लाल तिखट थोडं मिक्स केलं. चवीप्रमाणे मीठ ऍड करून घ्या. चवीप्रमाणे लाल तिखट ऍड करा. पातेल्यामध्ये पाणी मिक्स करू.
भाजी कशी आहे ती आजच्या टेस्ट करून बघते. स्वतः स्माइल करून एकच नंबर म्हणते. भाजी आपली रेडी झाली आहे. आचार्याने टार्टो पण तयार केले. भाजी कशी एकच नंबर झाली. एक नंबर असा सुगंध येत होता. अशाच नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.